जय शिवराय मित्रांनो, मी शरद तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल जे क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या सगळ्या मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मटेरियलला कोणत्याही प्रकारचं पासवर्ड दिलेलं नाही, तुम्ही सगळे मटेरियल इझिली फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आणि तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इंस्टा ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। त्या इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला आपली बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आहे। इथून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या बिटवर यायचे 7.7 सेकंडवर आणि प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि पहिलावाला इमेज सिलेक्ट करून नेक्स्ट बिटवर जाऊन जो त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करायचा आहे। पुन्हा त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, एक इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं। पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। तर हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड केल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला येऊन जायचं 0.0 सेकंडवर, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण नवीन ओव्हरले वापरलेला आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। ओव्हरले सिलेक्ट करून घेतल्यानंतर याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून तुम्हाला कट करून घ्यायचा आहे। पुन्हा त्याच प्रकारे तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आणि प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपला आजचा जो इमोजी ठेवलेला आहे तो इथून तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर हा वाला इमोजी मी इथून सिलेक्ट करून घेतो। तुम्हाला इथून मूव आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन इमोजीला अशा प्रकारे लहान करून घ्यायचं। तर तुम्हाला जितकं हवं असेल तुम्ही तितकं ठेवू शकता। तर अशा प्रकारे सेंटरला सेट करून घ्यायचं आणि याची जी लेअर आहे ते आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायची आहे। तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो हवाला इमोजीवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे। तर बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर त्याच प्रकारे तुम्हाला इमोजीवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे। पुन्हा बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि आपला जो 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला डबल लेअरवाला ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायची आहे। तर कॉपी लेअर करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये यायचं आहे। तर इथून बिटमार्कमध्ये आल्यानंतर पहिल्यावाल्या लेअरवर यायचं आहे, पहिल्यावाल्या बिटवर आल्यानंतर पुन्हा त्या डबल लेअरवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इथून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे। इथून पेस्ट लेअर करून घेतल्यानंतर त्या इमेजवर क्लिक करायचं, इथं तुम्हाला घडीचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला दुसऱ्यावाल्या बिटवर जायचं आहे आणि यावाल्या ऑप्शनवर क्लिक करून त्याची जी लेअर आहे अशा प्रकारे तुम्हाला पांगून घ्यायची आहे। तर या लेअरवर क्लिक करायचं, इथून तुम्हाला ही कॉपी करून घ्यायची। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं, तर तुम्हाला थोडं पुढं आल्यानंतर इथं तुम्हाला 32 सेकंडवर एक मोठा इमेज दिसेल तिथं यायचं। तुम्हाला इथं 31.27 सेकंडवर ती लेअर इथून पेस्ट करून घ्यायची आहे। पेस्ट केल्यानंतर थोडी जर लहान पडत असेल तर त्याच प्रकारे तुम्हाला घडीवाल्या ऑप्शनवर क्लिक करून त्याची लेअर अशा प्रकारे लांबून घ्यायची आहे। तर तुम्हाला बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला 3 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे। तर इथून तुम्ही बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं, तर तुम्हाला जो आपला हवाला इफेक्ट आहे तो इथून ॲड करायला सुरुवात करायची 7.7 सेकंडपासून। पहिल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे। पहिल्या इमेजवर पेस्ट करून घेतल्यानंतर पहिल्या इमेजपासून तर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचे 14.16 सेकंडपर्यंत जितके इमेज आहेत त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे। पुन्हा तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे आणि हवाला इफेक्ट पुन्हा तुम्हाला इथून 17.27 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला इथपर्यंत हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे। 21.13 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे आणि पुढं तुम्हाला दुसरे इफेक्ट बघायला मिळेल तर तिथं तुम्हाला सोडायचं आहे आणि डबल तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे
तुम्हाला इथे यायचं. तुम्हाला आता 33.27 सेकंडवर येऊन याच्या पुढचे जितके इमेजेस राहिलेले आहेत त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला 4 नंबरवाला इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर हवाला जो आपला इफेक्ट आहे इथं तुम्हाला फक्त 3च इमेजवर ॲड करायचं. तर तुम्हाला इथं 22.3 सेकंडवर एक इमेज दिसेल, इथं पेस्ट करून घेतल्यानंतर त्याच्या पुढं थोडं यायचं आहे. 22 इथं तुम्हाला 28 सेकंडवर एक इमेज दिसेल, तिथं पण पेस्ट करून घ्यायचं आहे आणि डबल थोडं पुढं यायचं 23.18 सेकंडवर, इथं पण ॲड करून घ्यायचं आहे. तर यावाल्या 3 इमेजवर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथं 3 इमेजवर ॲड करून घेतल्यानंतर बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे आणि बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला थोडं इथून पुढं यायचं आहे. तर इथून पुढं आल्यानंतर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो इथून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर इथून तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आणि पहिल्या इमेजपासून तुम्हाला थोडं पुढं यायचं. तर तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचे. जिथपर्यंत आपले लहान लहान लेयर्स आहेत तिथपर्यंत हवाला इफेक्ट तुम्हाला मधात जितके इमेज राहिलेले त्या सर्व इमेजांवर ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि थोडं तुम्हाला जो आपला हवाला तुम्हाला 2 नंबरवाली इथे लिहिलेली दिसेल येलो पार्टिकलवाली ती इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायची. कॉपी करून घेतल्यानंतर बॅक यायचं, शेक बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर हवाला जो तुम्हाला मी येलो पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे तो येलो पार्टिकलवाला व्हिडिओ तुम्हाला आता आपण जितके इथे इमेजेस ॲड केले, ज्या इमेजांवर इथं इफेक्ट ॲड केलं होतं त्या इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट इथं नुसतं तुम्हाला पेस्ट करून द्यायचं आहे. तर तुम्हाला दुसऱ्या बिटवर यायचं, इथं पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं. तिसऱ्या इमेजवर यायचं, अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं. तर तुम्हाला हवाला जो आपला आहे तो जितके लहान लहान बिट्स आहे तिथपर्यंत तुम्हाला हवाला पार्टिकलवाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर तुम्हाला बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये यायचं आहे आणि बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर जे आपले लहान लहान बिट्स राहिलेले त्या लहान लहान बिट्सवर यायचं तुम्हाला इथं आणि हे जितके लहान लहान बिट्स आहेत त्या सर्व लहान लहान बिट्सवर तुम्हाला जो आपला हवाला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.